ही बर्फी बनवण्यासाठी मी हे इथे डेसिकेटेड खोबरं घेतलेलं आहे। हे सुकं खोबरं आहे। हे कोणत्याही किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये मिळतं। हे असं बारीक खोबरं असतं। हे मी साधारण मी नेहमी भाजीच्या वाट्या दाखवते, हे 4 वाट्या मी खोबरं घेतलेलं आहे। या सगळ्या खोबऱ्याचं वजन 200 ग्रॅम आहे। याच वाटीने मी या 3 वाट्या, ही आपली साखर आहे रेग्युलर असते ती 3 वाट्या घेतलेली आहे। याचं वजन 400 ग्रॅम आहे। खव्याचा स्वाद येण्यासाठी मी इथे 2 दिवसाची 1 वाटी साय घेतलेली आहे। आणि आपल्याला जर गरज वाटत असेल तर आपण यामध्ये थोडंसं दूध पण घेणार आहोत। ही साय 2 ते 3च दिवसाची घ्यायची आहे, जास्त दिवसाची घ्यायची नाही आहे। तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही 1-2 वाट्या दूध घेऊन त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी मिल्क पावडर घालून सुद्धा ही बर्फी बनवू शकता। आता हे खोबरं आपण थोडंसं भाजून घेऊया। याला फार लाल पण करायचं नाही आहे, म्हणजे यामध्ये जर या खोबऱ्यात ओलावा असेल तो पण कमी होतो आणि थोडंसं भाजून घेतल्याने बर्फीला एक खमंगपणा येतो। तुम्हाला दुकानातून खोबरं आणताना फ्रेशच खोबरं आणायचं आहे, खूप दिवसाचं खोबरं वापरायचं नाही, नाहीतर मग बर्फीला खवट वास येतो। आता तुम्हाला जर हे डेसिकेटेड खोबरं मिळालं नाही तर तुम्ही घरात जे खोबरं असतं आपलं सुकलेलं, त्याचा वरचा काळा भाग काढून ते खोबरं किसून मग तुम्ही मिक्सरला बारीक केलं तर तुम्हाला अशा पद्धतीचं हे डेसिकेटेड खोबरं मिळू शकतं। आता खोबऱ्याचा एक वास यायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता। मी याचा कुठेही कलर बदलून दिलेला नाही आहे आणि गॅस बंद केलेला आहे। आणि असं आपण आता 1 मिनिट त्याला असं परतत राहूया। आता एका कोरड्या ताटामध्ये आपण हे खोबरं काढून घेऊ, याला थोडा वेळ थंड होऊ देऊ। मी आता हे मिक्सरचं मोठं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे मी अर्धच खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी साखर घेणार आहे यामध्ये, कारण मिक्सरला लोड येऊ नये आणि आपलं काम सहज सोप्या पद्धतीने व्हावं म्हणून। यामध्ये एक अर्धी वाटी दूध, माझं थोडं घट्ट आटवलेलं दूध आहे आणि ही अर्धी साय घेत आहे। आता मी हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे। थोडं फिरवून झाल्यानंतर हे बॅटर परत चमच्याने एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे। आता आपल्याला यामध्ये दूध अजून लागणार आहे, अगदी थोडंसं 2 चमचे दूध मी यामध्ये परत घेतलेलं आहे। आणि आता परत आपण एकदा फिरवून घेऊ। हे पहा, अशा पद्धतीने मी 2-3 वेळा असं चमच्याने हलवून मिक्सरवर कमी जास्त स्पीड करून हे बॅटर तयार केलेलं आहे। तर आता हे राहिलेलं बॅटर पण मी याच पद्धतीने तयार करून घेते। हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे। आपल्याला जसं जसं हवं आहे तसं तसं थोडं थोडं दूध तुम्ही ॲड करून हे असा बॅटर तयार झालं म्हणजे ते खोबरं, साखर आणि दूध एकत्र होतं छानपैकी आणि याची बर्फी अतिशय छान लागते। दूध टाकून आपण हे चमच्याने असं खालीवर करून हे असं 2-3 वेळा आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। हे पहा, अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे। आता हे बॅटर आपण 1 तास असंच मुरू देऊया। 1-1.5 तास झालेला आहे आणि हे मिश्रण पहा तुम्ही अगदी एकजीव झालेलं आहे। आता पॅनमध्ये आपण हा सगळा बॅटर काढून घेऊ। हवं तर तुम्ही ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये सुद्धा ही बर्फी बनवू शकता। आता मंद आचेवर आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे। ह्यामध्ये आपल्याला जे दूध आपण वापरतो ते दूध तुम्ही गरम करून नॉर्मल दूध बनवायचं आहे आणि मगच वापरायचं आहे, कच्चं दूध यामध्ये वापरायचं नाही आहे। आता जर तुमच्याकडे मलाई नसेल, मिल्क पावडर नसेल तरीही तुम्ही घट्ट दूध आणून ते थोडंसं आटवून नुसतं दुधाचा वापर करून जरी मग दूध, साखर आणि खोबरं याचं मिश्रण एकत्र करूनही ही बर्फी अशा पद्धतीने करू शकता, ती पण खूप छान होते। तर आता मी यामध्ये विलायची, जायफळ वगैरे काहीच घातलं नाही आहे, कारण खोबऱ्याचा एक छान वास येतो आहे आणि आपल्याला ही गुलकंद बर्फी करायची आहे, मग ती छान लागते म्हणून मी विलायची आणि जायफळ घातलेलं नाही। आता मी बारीक गॅसपेक्षा थोडासा किंचित मोठा केला होता। एक 7-8 मिनिट झाले मी हा सतत बॅटर हलवून घेत आहे। शिवाय मी गाईचं दूध वापरते, दुधाची साय आहे, त्याच्यामुळे याला थोडासा बदामी रंग आहे। जर तुमच्याकडे म्हशीचे दूध आणि म्हशीची साय असेल, दुधाची साय असेल तर एकदम पांढरी शुभ्र बर्फी होते। आपणा सर्वांना माहीतच आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नारळ आणि खोबऱ्याला किती महत्त्व आहे, पूजेमध्ये त्याचं महत्त्व असतं। आता नारळ तुम्ही देवाला तर वाहताच, बऱ्याच ठिकाणी देवाला नारळ फोडला जातो, बऱ्याच ठिकाणी त्याचा कलश पण ठेवून पूजा केली जाते। एखाद्या कार्यक्रमाचा शुभारंभ नारळाचा कलश ठेवून केला जातो। तसंच कोळी बांधवही
समुद्रामध्ये नारळ अर्पण करून त्यांची नारळी पौर्णिमा साजरी करतात. आणि आता तर रक्षाबंधन आलेलं आहे, तर रक्षाबंधनच्या दिवशी पण बहीण आपल्या भावाला नारळ देऊन हा सण साजरा करते. बऱ्याच ठिकाणी तळी भंडार हा देवाला उधळला जातो. तर त्याच्यामध्ये काय असतं, खोबरं आणि हळद एकत्र करून छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे करून देवाच्या दारात हळद लावलेलं खोबरं उधळलं जातं आणि मग तो प्रसाद म्हणून सगळेजण खातात. तर पहा, तुम्हालाच माहिती आहे हळद किती गुणकारी आहे, खोबरं किती गुणकारी आहे. खोबऱ्यामुळे तुमच्या शरीरातले जे सांधे दुखतात, हाडं दुखतात, त्यांना तर आराम मिळतोच. हार्टलाही अतिशय उत्तम आहे. आपण खोबरेल तेल केसांना लावतो, हे पण आपणा सर्वांना माहीत आहे. म्हणून तर आपल्या नारळाला कल्पवृक्ष का म्हटलेलं आहे, कारण त्याचा प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होत असतो. त्याच्या झावळ्यापासून पण चटया बनवतात आणि हे नारळ खोबरं पण आपल्याला बरंच काही देऊन जातं. आपण मसाल्याचे पदार्थ बनवतो, अनेक मिठाया बनवतो, त्यामध्ये हे खोबऱ्याचा वापर केला जातो. तर त्या निमित्ताने आज मी तुम्हाला ही खोबऱ्याची बर्फी आवर्जून दाखवत आहे. आता आपले बॅटर तयार झालं की नाही पाहायचं, थोडंसं ओला पाण्याचा हात करून घ्यायचा आणि हे असं गोळा होतंय का पाहायचं आहे. तर आता आपलं हे आता गोळा व्हायला लागलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा अंश ठेवला तर बर्फी लवकर खराब होते आणि खूप जर तुमचं जास्त भाजलं गेलं तर तो बर्फीचा भुगा होतो. मग योग्य वेळेस ती बर्फी तुम्ही तयार करणं गरजेचं आहे. जवळजवळ 10 ते 12 मिनिट मी हे मिश्रण हलवत होते. आता असं गोळा व्हायला लागलं की आपण गॅस बंद करून घ्यायचा. आता एका इथे मी केकचं पात्र आहे, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. चारी बाजूला एक थर व्यवस्थित हा लावून घ्यायचा आहे. चमच्याला तूप लावून असं तुम्ही चमच्याने जरी सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतलं तरी चालेल. आता तुम्ही ही 1 रंगाची पण बनवू शकता, 2 रंगाची बनवू शकता, 3 रंगाची बनवू शकता. थोडीशी हाताने नंतर आपण दाबून घ्यायची. आणि जरी तुमची चुकून बर्फी नाही पडली तर तुम्ही हे बॅटर काढून परत कढईमध्ये गरम करून परत थोडंसं दूध टाकून हिला व्यवस्थित करू शकता. बिघडली तरी ती नीट करता येते. या राहिलेल्या बॅटरमध्ये हे रोज सिरप घालणार आहे. मी तुम्हाला आज गुलकंद बर्फी दाखवणार आहे. गुलकंद म्हणजे गुलाबाच्या पाकळ्याचा रस, किंवा तुमच्याकडे गुलकंद असेल तर तुम्ही गुलकंद टाकून रेड रोजचं कलर पण त्यामध्ये टाकू शकता. मला रोज सिरप आहे ते टाकते आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरची जरी बर्फी बनवायची असेल तर तुम्ही ही बनवू शकता. मी साधारण 1-1.5 चमचा रोज सिरप घेतलेला आहे. पहा किती छान, कलर पण छान दिसायला लागलं की आपल्याला ती मिठाई खाण्याचा अगदी छान मोह होतो. सुरुवातीला थोडंच टाका, काय होतं खूप डार्क केलं तर ते खावत पण नाही. मी अजून एक अर्धा चमचा सिरप घातलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही सणावाराला, गणपतीच्या वेळेस, दिवाळीच्या वेळेस, आत्ता रक्षाबंधनला ही बर्फी अवश्य करून पहा. झटपट होते, छान होते आणि शिवाय पौष्टिक आहे, हे फार महत्त्वाचं. आता आपण असा वरून एक परत हा गुलाबी थर यामध्ये देऊया. थोडासा तुपाचा हात लावून घेतला आहे मी. ह्या हाताने परत अशी व्यवस्थित आपण सेट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे कतरण पण वरून लावू शकता. ही बर्फी आपण 2 ते 3 तास सेट करायला ठेवू. सेट झाल्यावरच थोडंसं आवळली बर्फी, लक्ष ठेवायचं. बर्फी थोडीशी आवळली की त्याचे थोडेसे कट मारून घ्यायचे, काढायची नाही लगेच. पार तुमची सुकली तर मग कधी कधी त्याचा भुगा पण होऊ शकतो. हे तुम्ही दाखवते. मी हे 4 दिवसापूर्वी मी ही बर्फी बनवली होती. हे पहा अगदी छान झाली आहे. हे तुम्हाला अशी आता ही बदामी रंग झाला आहे. तुमच्याकडे म्हशीचं दूध असेल तर पांढरी शुभ्र बर्फी होईल. आणि शिवाय ही बर्फी म्हटलं की बर्फी खुटखुटीत झाली पाहिजे. पण मी तुकडा करून दाखवते. हे पहा असे तिचे 2 तुकडे छान झाले पाहिजे. मग ही 7-8 दिवस बर्फी कशी टिकते. पण तुमच्या बर्फीला जास्त ओलावा असला तर ती जास्त दिवस टिकणार नाही. आता ही बर्फी रात्री सेट झाली माझी आणि मग मी तिला थोडं कट देऊन ठेवले, कारण कट दिले नाही तर मग खूप कडक झाली तर ते तुकडे करायला त्रास होतो. कडेने अशी मोकळी करून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला आता हवे ते आकाराचे असे तुकडे करून घ्यायचे. आता हे साईडचं थोडंसं मोठी वडी झाली म्हणून मी त्याचा एक मध्ये कट देऊन अशा छानपैकी वड्या करून घेतल्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वड्या करू शकता. आता ही बर्फी वरून सेट चांगली झालेली आहे. वर एक खालचा भाग थोडासा ओलसर आहे. तर मी आता काय करणार आहे तुम्हाला अजून आता एक टिप सांगते. माझ्याकडे हे वापरलेलं मीठ आहे.
हे साधारण गरम करायचं, खूप गरम करायचं नाही की जेणेकरून आपल्या खालच्या बर्फीच्या थराचा कलर बदलून जाईल. हे मीठ आता गरम झालेलं आहे आणि आता हे मी असं व्यवस्थित, खाली गॅप नाही राहायला पाहिजे इतकं मीठ हवं आहे खाली. आणि त्यावर मी आता हे एक अर्धा तास, तासभर जरी ठेवलं तरी त्या खालच्या मिठाच्या गरमीने तुमची खालची बर्फी सेट होईल. अजून मी आता गॅस बंद केलेला आहे, मीठ चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण या बर्फीला एक अर्धा तास परत सेट होऊन देऊ. आणि आता ही बर्फी आपली सेट झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने आपली ही खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. आता मी हे मोठे लेयर दिलेत आपल्याला एक सणासुदीला करायची म्हणून. जर तुम्ही हे पातळ याचा अर्धाच जर लेयर दिला तर ही बर्फी लवकर सेट होते आणि खुटखुटीत होते. हे बॅटर जेव्हा तुम्ही शेकता तेव्हा हे खोबरं साखरेचं गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे ही चांगली सेट होते. मला आशा आहे तुम्हाला ही बर्फी आवडली असेल. तुम्ही नक्की करून पहा. ओली बर्फी जास्त दिवस ठेवू नका. तुमची जर खुटखुटीत बर्फी झाली तर ती 5-6 दिवस चांगली राहते. तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या फेसबुकवरील पेज फॉलो करा. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया परत एका नव्या रेसिपीसह.